नमस्कार, मी ऋतुजा शिर्के. स्वागत आहे सर्वांचं मयूरपंखच्या 364व्या एपिसोडमध्ये, ज्याचं नाव आहे शॉर्ट्स. टोटल व्ह्यूज 70,000 70,000. मयूरपंखच्या इंटरेस्टिंग जर्नीमधला हा एक छोटासा माइलस्टोन. मयूरपंख शॉट. महिनाभर दऱ्याखोऱ्यात तुडवत राईट अँगल सेट करण्याचा प्रयत्न अंगावर जखमा झेलत केल्यावर अखेर एका संपूर्ण रात्री केलेल्या शूटिंगमधून साकार झाले हे एक्सक्लुझिव्ह शॉट्स. परफेक्शन, हार्डवर्क, परसेव्हिअरन्स यांचा सुरेख संगम. मूनवॉक शॉट्स. $364 episodes, 12 playlists, channel topper episode around IIT Bombay campus on cycle. फास्ट सरकतो आहे 4K व्ह्यूजच्या दिशेनं, म्हणजे 4,000 व्ह्यूजच्या दिशेनं, आणि जवळजवळ 12 एपिसोड्सनी पार केला आहे 1,000 व्ह्यूजचा टप्पा. 70,000 टोटल व्ह्यूजसाठी मनपूर्वक धन्यवाद. लाईक, शेअर, कॉमेंट नक्की करा आणि मयूरपंख चॅनलला सबस्क्राईब करा आपल्या फ्रेंड्स आणि फॅमिलीसोबत. धन्यवाद.